नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला गावाकडच्या पद्धतीनं सुक्कं चिकन बनवून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। 1 किलो चिकन घेतलेलं आहे, एक मोठा कांदा घेतलेला आहे, मोठं मीठ घेतलेलं आहे, चवीप्रमाणे घ्या आणि अर्धा चमचा हळद घेतलेली, तेल घेतलेलं आहे आणि 2 ग्लास गरम पाणी घेतलेलं आहे शिजवायसाठी। टोप गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तर 2 चमचे मी तेल टाकणार आहे आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये हा मोठा कांदा आहे बारीक कापून घेतलेला आहे। हे जे चिकन दाखवणार आहे ना, एकदम सुक्कं आहे, त्याला बिलकुल थोडा पण पाणी नाही आणि काय नाही। बघा इतकं छान होईल ना हे चिकन आणि चवीला पण इतकं चांगलं लागेल। पण पहिल्या रेसिपीला लगेच लाईक करायचं आणि लगेच कमेंट करायचं रेसिपी बघितल्या तर आपण हा कांदा चांगला भाजून घेऊया। कांदा भाजलेला आहे, आता ह्याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊया आणि आता चिकन टाकून घेऊया ह्याच्यामध्ये। तर चिकन बघा 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये मी ना मोठ्या मिठाचा वापर करते, तुम्ही चवीप्रमाणे टाका आणि आता आपण हे चांगलं हलवून घेऊया। बघा चांगलं मिक्स झालेलं आहे। आता ह्याच्यावर आपण ताट ठेवूया। मी पहिलेच 2 ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे, फक्त मी ते मिठाला पाणी सुटायसाठी मी तेच गरम पाणी परत मी ह्याच्यात टाकते। तर तुम्हाला किती पाहिजे त्याप्रमाणे। तर मी तर एकदम सुक्कं बनवणार आहे, जसं आपण सुक्का बटाटा वगैरे बनवतो तसं। तर आता आपण थोडंसं पाणी सुटस तर वाट बघूया आणि पाणी टाकून घेऊया। हे चिकनला बघा चांगलं पाणी सुटलेलं आहे आणि हे आपलं वरचं पाणी गरम मी ओतलं होतं हे बघा। तर आता आपण हे अर्धा ग्लास ओतलं होतं बघा। हा ग्लास बघा एवढा मोठा आहे, अर्धा लिटरपेक्षा जास्त ग्लास आहे हा। तर तुमच्या किती पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाका। आता हे पण टाकून घेते। आता हे आपण एवढ्याच पाण्यामध्ये चिकन हे शिजवून घ्यायचे, जास्त एकदम गाळ शिजवायचं नाही आहे, कारण आपल्याला त्याचं दुसरं पण बनवायचे ना रेसिपी, एकदम सुक्कं चिकन बनवायचे। तर आता हे मी शिजवून देते। सुक्कं चिकन बनवायसाठी लागणारे साहित्य बघा, 1 टमाटर जाळीवर भाजून घेतलेलं आहे बघा, 1 गड्डी लसूण आहे, मोठी लसणाची गड्डी आहे, कोथिंबीर घेतली ना आलं घेतले, आपल्याला एवढं सामान लागणार आहे। तर आता हे मी मिक्सरला बारीक करून घेते। त्याच्यामध्ये 1 टमाटर, कोथिंबीर, आलं आणि 1 गड्डी लसूण बारीक करून घ्यायचा मिक्सरला। मसाला बघा मिक्सरला मी बारीक करून घेतलेला आहे। चिकन शिजलेलं आहे, ह्यातलं आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं नाही, फक्त चिकन मी काढून घेणार आहे। 2 कांदे घेतलेले आहेत कापून, थोडंसं कोथिंबीर घेतली, मीठ आहे, थोडी हळद टाकणार आहे, जिरे धने पावडर आहे, ही आपण कोल्हापुरी मसाल्याची रेसिपी टाकलेली आहे, गरम मसाला पावडर, तेजपत्ता आणि तेल लागणार आहे आपल्याला। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। दोन चमचे तेल टाकलेले आणि तेल चांगलं गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण पहिले तेजपत्ते टाकून घेऊया। 4 टाकलेले आहेत, छोटे छोटे आहेत आणि 2 कांदे आहेत। कांदा पुन्हा चांगला भाजून घेऊया। कांदा भाजलेला आहे, आपण त्यात हळद टाकून घेऊया। थोडीशी हळद टाकली, कारण शिजवताना पण आपण टाकलेली आहे। तर आता थोडंसं आपण याला परतून घेऊया। हळद टाकल्यावर बघा थोडंसं परतून घेतलेलं आहे। तर गॅस बारीक करते आणि आपण हा जो मसाला मिक्सरला बारीक केला होता ना, तो आपण टाकून घेऊया। आपण याला पाण्याचा काय वापर केला नाही, कारण की आपण गॅसवर 1 टमाटर भाजून घेतलेलं, त्याच्यामुळे ह्याला पाणी सुटलेलं आहे। तर आता हे चांगलं बघा आपण परतून घेऊया तेल सुटसपर्यंत। तेल सुटसतोवर बघा मी चांगलं असं परतून घेतलेलं आहे। आता ह्यात आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊया। तर हे धने जिरे पावडर आहे बघा 1 चमचा,
आणि आपण ही कोल्हापुरी मसाला बनवलेला आहे, तिखट एकदम झणझणीत मसाला आहे, तो आपण 1.5 चमचा टाकणार आहे. तिखट कसं असतं माहिती आहे का, तुम्ही खाण्यावर आहे, तुम्ही कसं तिखट खाता, किती तिखट खाता. तर 1 चमचा गरम मसाला पावडर, ह्याची पण व्हिडिओ मी टाकलेली आहे. तर आता हे आपण चांगलं परतून घेऊया, म्हणजे हे मसाले सगळे एकत्र होईल आणि चांगलं तेल सुटलेलं. बघा, तेल मसाले टाकल्यावर तेल सुटस्तवर चांगलं परतून घेतलेलं आहे. आणि मी तुम्हाला कमी साहित्यात हे दाखवलेलं आहे, पण 1 नंबर चिकन होणार आहे. तर आता हे बघा, ह्यात आपण आता चिकन टाकून घेऊया. आणि आपला कोल्हापुरी मसाला, काळा मसाला चवीला इतका छान झालेला आहे. तुम्ही करून बघा, थोड्या प्रमाणात जरी असेल तर अर्ध साहित्य करून बघा. बघा, हे चांगलं झालेलं आहे. गॅस बारीकच गॅसवर बघा मी सगळं केलं, कारण कढईले जाड असल्यामुळे ना मला सगळं बारीक गॅसवर करायला लागतं. तर आता आपण हे चिकन ह्यात टाकून घेऊया. तर मी चिकन बघा हे टोपामध्ये आहे आपलं शिजवलेलं. तर मला ह्यातलं पाणी जरासुद्धा नाही पाहिजे, मी एकदम वेगळी पद्धत दाखवते, कारण ही ना माझा भाऊ बनवून खायचा चिकन असं. आम्ही कोणी घरी नसलं की असं बनवून खायचा तो. तर बघा, पूर्ण पाणी नितळून घेतलेलं आहे. आणि हे चिकन तेवढ्यासाठी ना जास्त शिजवायचं नाही बघा. चिकन जरा थोडंसं ना कमी शिजवायचं, कारण की ना त्याच्यामध्ये आपण आता हा मसाला मुरणार ना, मग चांगलं लागणार बघा. तर ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकूया. शिजवताना पण मीठ टाकलेलं आहे, तर चवीपुरतं मीठ. आणि मी काय केलेलं आहे, जे मसाले दाखवलेत ना कोल्हापुरी मसाला, काळा मसाला, त्यात मी कुटताना मीठ कमी टाकून आणलेलं आहे. म्हणजे असं 200 ग्रॅम 300 ग्रॅम असं मीठ टाकलेलं आहे, 150 ग्रॅम. का तर आपल्याला चवीप्रमाणे परत टाकता येतं. आणि मी तुम्हाला अजून एक मसाल्यांचं सांगते, जेवढ्या दिवस तुमचा मसाला मुरेल ना, जसं कोल्हापुरी मसाला बनवला, कांदा लसूण मसाला बनवला किंवा काळं तिखट बनवलं, तर गरमीच्या दिवसात बघा एकदम जर कांदा लसूण खोबरं टाकलं तर ते खराब होतं, थोडं जास्त दिवस टिकत नाही. म्हणजे कमी प्रमाणात टाकलं तर खराब होत नाही. तर आम्ही काय करते, अर्धेच मिसळते. तर तुम्ही एक मसाला बनवला 15 दिवसात तर अजून चवदार लागणार आहे बघा तुमचे मसाले. तर बघा, ह्यात जरासुद्धा आपण पाणी नाही टाकलेलं, एकदम सुक्कं होणार आहे. आता हे मी ना मिक्स करून घेतलेलं आहे. कमी मीठ टाकायचं, म्हणजे परत आपल्याप्रमाणे मीठ टाकू शकतो. मीठ मुरल्यानंतर तर चटणीला इतकी चांगली टेस्ट येते. तर आता हे मी झाकून ठेवते. आता हे चिकन आपण ना झाकून ठेवूया. बारीक गॅस आहे माझा, एक 10 मिनटं झाकून ठेवूया आपण. बारीक गॅसवर मी 10 मिनटं झाकून ठेवलं होतं. आता आपण बघूया. एकदम स्लो गॅस आहे बघा, एकदम सुक्कं झालेलं आहे. तुम्हाला हलवून दाखवते, ते बघा खाली लागायला लागलेलं आहे. तुम्ही अशा पद्धतीनं चिकन बनवा, इतकं चवदार आणि इतकं छान लागेल ना. तर रेसिपी बघितली की एक लाईक करायची, आणि पहिली गोष्ट एक कमेंट करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज मला सपोर्ट करा आणि माझे व्हिडिओ शेअर करा. तर आपलं हे एकदम सुक्कं चिकन झालेलं आहे. जर ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.